कोकण विभाग पदवीधर मतदार संघाच्या निवडणूक पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीचा पदवीधर मेळावा ओरोस इथल्या शरद कृषी भवन मध्ये संपन्न झाला. शिक्षक परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था यानंतर पदवीधर मतदारसंघात राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून देत राष्ट्रवादी काँग्रेस हॅट्रिक साधेल असा विश्वास तटकरे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. माझ्या उपस्थित सर्व शिक्षण क्षेत्रातील पदाधिकारी, आपण सर्व पत्रकार मित्र, महिलांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच स्थानिक स्वराज्य संस्थेची नेमणूक झाली आणि या 3 जिल्ह्यांच्या मतदारसंघातून मताधिकाराच्या प्रकारे आम्ही निवडणूक जिंकली. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 25 तारखेला होती आहे. 1,04,000 आसपास मतदान त्या ठिकाणी आहे. 6 वर्षापूर्वी या मतदारसंघातून शिक्षक परिषदेची किंवा भारतीय जनता पक्षाची मतदारी निवडून काढत आम्ही यश मिळवलेलं होतं. शिक्षक मतदारसंघामध्ये सुद्धा 1-2 वर्षापूर्वी पुरोगामी लोकशाही आघाडीच्या वतीने बाराम पाटील यांना उमेदवारी दिली आणि त्याही मतदारसंघातील मतदारसंघ स्थापन झाल्यापासूनची मक्तेदारी निवडून काढत बाराम पाटाला पालघर ते सिंधुदुर्ग अशा मतदारसंघातून निवडून काढण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आता ही पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे. निरंजन डावखरे यांनी विश्वासघात करत निवडणूक प्रक्रिया सुरू होण्याच्या 2-3 दिवस अगोदरच पक्षांतर केलं आणि मग पक्षापुढे आघाडीपुढे उमेदवार कोण अशी शंका तयार झाली असताना 4 वेळेला ठाणा महापालिकेमध्ये नेतृत्व करणाऱ्या विरोधी पक्ष नेते या नात्याने काम करणाऱ्या कोकण मर्कटाईल बँक महत्वपूर्ण आर्थिक उभारणी करणारी सहकारातली बँक या बँकेचं नेतृत्व करणारा नजीब मुल्लांना आम्ही आघाडीच्या माध्यमातून उमेदवार त्या ठिकाणी दिली आणि या कमी कालावधीमध्ये मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याची एक तऱ्हेची जबाबदारी ही आम्हा सर्वांच्या वरती त्या ठिकाणी येऊन पडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, आघाडी साहेबांचा रिपब्लिकन पक्ष, बसपा असेल, वेगवेगळ्या शिक्षक संघटना असतील, टीडीएफची शैक्षणिक संघटना असेल, कपिल पाटलांनी सुद्धा काल मला कबूल केलं की त्यांच्या संघटनेचं सुद्धा पाठबळ त्या ठिकाणी मिळणार आहे. इतर वेगवेगळ्या शैक्षणिक संघटना आहेत, शिक्षक संघटना आहेत, ज्या जिल्हा पातळीवरती काम करतात, राज्य पातळीवरती काम करतात, त्यांची समन्वयक आघाडी आहे. या सर्वांचं मोठ्या प्रमाणावरती पाठबळ हे नजीब मुलाला त्या ठिकाणी मिळणार आणि त्याच्यामुळे पदवीधरांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी हा नियोजनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही बैठक त्या ठिकाणी घेतली. या जिल्ह्यामध्ये 5,000 ते 5,200 आसपास मतदार आहेत. या मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नियोजन करतो आहोत आणि जे पत्र त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये करू. आपल्यालाही विनंती आहे की आपल्या मातृसुद्धा आमच्या उमेदवाराचा परिचय त्या ठिकाणी पाठवला जावा. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना अशी आघाडी असायची, युती असायची. या निवडणुकीमध्ये शिवसेनेने त्याचा उमेदवार उभा केला आहे, भारतीय जनता पक्षाचाही उमेदवार आहे आणि जवळपास 7 किंवा 8 अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणूक लढत आहे. मधल्या कालावधीमध्ये युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दौरा केला, त्याच्यामुळे शिवसेनेची मंडळीसुद्धा त्यांच्यामध्ये काम करत आहेत आणि मला विश्वास आहे की एका बाजूला एक विचारसरणी, त्याच्यात मतांचं विभाजन, दुसऱ्या बाजूला पुरोगामी विचार, लोकशाहीवादी विचार, या विचाराचं एकत्रीकरण, असंही ध्रुवीकरण या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही अपेक्षित करतो आणि एक चांगला सुसंस्कृत विचाराची बांधिलकी असणारा, जनतेची सेवा अतिशय उत्तम पद्धतीने करत 4 वेळेला ठाणा महापालिकेमध्ये निर्वाचित झालेला नजीब मुल्लांसारखा आमचा तरुण कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने विजय मिळवेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या मतदानाची आम्ही अपेक्षा करतो आहोत, मोठ्या मताधिकाराची आम्ही अपेक्षा करतो आहोत. त्या दृष्टीकोनातून आम्ही नियोजन निश्चितपणे करू. एवढंच आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं होतं. आपल्याला काय मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारावे अशी विनंती.